विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी-12वी नंतर पुढे काय, योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. आजकालच्या काळात जर बघितलं तर फक्त डिग्री किंवा फक्त सर्टिफिकेट हे आवश्यक म्हणजे आहेच, पण त्यापेक्षाही सध्या स्किल्सना डिमांड जास्त आहे. तर परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास करायचा नाही आहे, तर ती गोष्ट प्रत्यक्षात आपल्याला वापरायची, ह्या दृष्टीने त्या गोष्टीकडे बघायचं आहे. ग्रामीण आणि शहरी हा थोडासा फरक आहेच. ग्रामीण भागातली मुलं थोडीशी लाजाळू असतात, त्यामुळे आत्मविश्वास पण थोडासा कमी होतो त्यांचा. पण सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कम्युनिकेशन स्किल म्हणजे तुमचे जे विचार आहेत ते स्पष्टपणे मांडता आले पाहिजे. तुम्हाला ज्यावेळी कंपन्यांचा विचार करता त्यावेळी कंपन्यांचं म्हणणं हे आहे की मुली ह्या जन्मजात मॅनेजर असतात. तुम्ही त्यामध्ये काहीतरी एक्सलंट केलं तर तुम्ही क्षेत्र कुठलं आहे त्याला हे नाही, तुम्हाला मर्यादा नाही. नमस्कार, आपण पाहत आहात कोकण साद लाईव्ह आणि आजचा विषय आहे प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय. आजच्या स्पर्धेच्या युगात फक्त शिक्षण घेणं पुरेसं नाही, तर योग्य करिअरची निवड, योग्य स्किल्स आणि योग्य मार्गदर्शन मिळणंही तितकंच महत्त्वाचं बनलंय. विद्यार्थ्यांना नोकरीसाठी तयार करण्यामध्ये कॉलेजची भूमिका नेमकी काय असते, इंडस्ट्रीला आज कोणत्या स्किल्सची गरज आहे, AI आणि नवीन टेक्नॉलॉजीच्या युगात विद्यार्थ्यांनी स्वतःला कसं अपडेट ठेवावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जॉब रेडी विद्यार्थी नेमका कसा असावा, या सर्व विषयांवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट हेड प्राध्यापक मिलिंद देसाई सरांसोबत. सर स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत, जवळपास 23 वर्ष ते या क्षेत्रात आहेत. भोसले नॉलेज सिटीच्या स्थापनेपासून इथं ते कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन, ट्रेनिंग आणि प्लेसमेंटच्या माध्यमातून योग्य दिशा देण्याचं काम करतात. सरांकडून या सगळ्याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. सर, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट विभागाचं नेमकं काम कसं चालतं यापासून आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया आणि त्यानंतर पुढच्या एक मुद्द्यांवर आपण चर्चा करू. सगळ्यात प्रथम ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाचं काम महत्त्वाचं म्हणजे उद्योग क्षेत्रासाठी मुलांना तयार करणं, त्यांची योग्य त्या कंपनीमध्ये प्लेसमेंट करणं आणि त्यासाठी लागणारी स्किल्स त्यांना शिकवणं आणि त्याच्यासाठी वेगवेगळे प्रोग्राम घेणं, हे प्रामुख्याने ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचं काम आहे. पण सर, सध्या इंडस्ट्रीमध्ये सर्वाधिक डिमांड्स कोणत्या स्किल्सना आहेत हा एक प्रश्न, आणि दुसरं म्हणजे फक्त चांगले मार्क्स पडले की तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता की तर स्किल्सना सुद्धा तिथं महत्त्व दिलं जातं, याबाबत तुम्ही काय सांगाल? जसं आजकालच्या काळात जर बघितलं तर फक्त डिग्री किंवा फक्त सर्टिफिकेट हे आवश्यक म्हणजे आहेच, पण त्यापेक्षाही सध्या स्किल्सना डिमांड जास्त आहे. जशी की म्हणजे टेक्निकल तांत्रिक ज्ञान जे आहे ते आवश्यक आहे, पण त्याचबरोबर जे क्रिटिकल थिंकिंग म्हणतो म्हणजे डिसिजन मेकिंग असेल, प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणजे प्रश्न ची उत्तरं शोधण्याची तुमची तयारी असणं, लर्निंग ॲटिट्यूड, अशी जी क्रिटिकल थिंकिंग जी आहे ती महत्त्वाची आहेत. आणि ह्यासाठी मुलांनी वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये किंवा अशा ज्या म्हणजे अभ्यासक्रमाबरोबर ज्या इतर ज्या गोष्टी असतात त्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट झालं पाहिजे. पण सर, काय काळजी घ्यावी विद्यार्थ्यांनी अगदी पहिल्या वर्षापासून, कारण विद्यार्थी ॲडमिशन्स घेतात आणि आपल्या या अभ्यासक्रमाला सुरुवात करतात, पण त्यांचा फोकस कशावर असतो, तर बाबा मला चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत आणि या सेमिस्टरमध्ये मी पास झालो पाहिजे. पण याचा पुढचा विचार ते करत नाही आहेत की फक्त पास होणं महत्त्वाचं नाही आहे, तर प्रॅक्टिकल नॉलेजवर लक्ष ठेवणं किंवा स्किल स्वतःचं डेव्हलप करणं आणि अगदी जॉबसाठी रेडी होणं. नेमकं कुठे चुकतात आणि काय चुका विद्यार्थ्यांकडून होतात? जसं तुम्ही बोललात की मार्क्स हाच सगळ्यात महत्त्वाचा त्या मुलांसाठी क्रायटेरिया झालेला असतो, पण मार्क तर आहेत, पण त्याच्याशिवाय तुम्ही जर प्रॅक्टिकली नॉलेज मिळवलं आणि ते मिळवताना तुम्ही प्रत्यक्ष इंटर्नशिपसारख्या किंवा ह्यासारख्या गोष्टींचा सहारा घेतला तर तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा फरक पडतो, तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढतो. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी येता त्यावेळी तुम्ही ज्या शाखेमध्ये प्रवेश घेतला आहे त्या शाखेचं मूलभूत बेसिक नॉलेज जे म्हणतो ते तुमच्यामध्ये
मिळवणं आवश्यक आहे. फक्त परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास करायचा नाही आहे, तर ती गोष्ट प्रत्यक्षात आपल्याला वापरायची, ह्या दृष्टीने त्या गोष्टीकडे बघायचं आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि ती म्हणजे प्रॅक्टिकली ती करून बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ह्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास हा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यावरती तुम्ही वेगवेगळे जे उपक्रम असतात त्यामध्ये भाग घेऊन त्याच्यातनं तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा होईल हे पण तुम्ही 3 वर्ष जो काही तुमच्या शिक्षणाचा कालावधी असतो त्या वेळेत तुम्ही करू शकता. मला यावरच आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं आहे. खरं तर आजचं आपलं चर्चासत्रच हे आहे की विद्यार्थ्यांनी जॉबसाठी कसं रेडी राहायला पाहिजे, आपला आत्मविश्वास कसा वाढवायला पाहिजे. पण त्यासाठी कॉलेजची सुद्धा भूमिका महत्त्वाची ठरते. तुम्हाला फक्त परीक्षेपुरतं विद्यार्थ्यांना तयार करायचं नाही आहे, तर भविष्यासाठी त्यांना तयार करायचं आहे. त्यामुळे आता भोसले नॉलेज सिटीमध्ये यावर कसं काम केलं जातं आत्मविश्वास वाढवण्यासाठी. दुसरं म्हणजे आता हे जे इंटरव्ह्यूज असतात, मुलाखती असतात आणि ट्रेनिंग सेशन्स पण घेतले जातात, तर ते कसे असतात, त्या सगळ्याची प्रोसेस नेमकी भोसले नॉलेज सिटीमध्ये कशी चालते? प्रामुख्याने कुठलीही कंपनी ज्यावेळी येते त्यावेळी त्यांच्या काही फेऱ्या असतात. जसं सर्वात पहिल्यांदा त्यांची जी फेरी असते ती ॲप्टिट्यूड टेस्ट असते. मग त्यामध्ये जनरल ॲप्टिट्यूड असते, तसंच टेक्निकल ॲप्टिट्यूड असते. म्हणजे ह्या ॲप्टिट्यूड टेस्ट तर आहेतच, त्याच्याशिवाय कधी कधी ग्रुप डिस्कशन हा पण एक महत्त्वाचा भाग असतो, ग्रुप डिस्कशन. त्यानंतर टेक्निकल इंटरव्ह्यू होते, तसंच HR इंटरव्ह्यू पण असते. म्हणजे ही ज्या वेगवेगळ्या फेऱ्या आहेत त्या वेगवेगळ्या फेरीचं जर तुम्ही स्वरूप बघितलं तर वेगवेगळं आहे. मग त्या दृष्टीने आम्ही बऱ्याच वेळा मॉक ॲप्टिट्यूड टेस्ट मुलांच्या आयोजित करतो. काही कंपन्यांची म्हणजे ज्या मॉक ॲप्टिट्यूड टेस्ट घेतात त्यांच्याशी सुद्धा आपलं टायप आहे. मग त्या दृष्टीने त्यांच्या काही ॲप्टिट्यूड टेस्ट आपण मुलांना उपलब्ध करून देतो. तसंच काही वेबसाईट पण आहेत ज्या फ्रीमध्ये मुलांना त्यांची मुलाखतीची तयारीसाठी त्या ॲक्सेस करून देतो आम्ही. तसंच ग्रुप डिस्कशन सेशन आम्ही अरेंज करतो मुलांचे. त्यानंतर टेक्निकल जे नॉलेज म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचं जे स्वरूप आहे, त्यांचं प्रॉडक्ट असेल किंवा त्यांची गरज असेल त्याच्याप्रमाणे काही बेसिक क्वेश्चन्स येऊ शकतात, तर त्या दृष्टीने मुलांची मॉक इंटरव्ह्यूज आम्ही आयोजित करतो. त्यामध्ये जे पर्सनल इंटरव्ह्यू म्हणतो त्या रिलेटेड सुद्धा असतात आणि तांत्रिक ह्या दोन्ही बाबतीत त्यांची तयारी कशी होईल ह्या दृष्टीने बघतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेझ्युमे मेकिंग जो सेशन्स असतात ते आम्ही आयोजित करतो, जेणेकरून मुलांना त्यांचा रेझ्युमे किंवा CV कसा बनवायचा ह्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन करतो. पण यासाठी साधारण किती वेळ लागतो तुम्हाला किंवा विद्यार्थ्यांवर कसं यावर काम केलं जातं? हे ॲक्च्युली म्हणजे जो काही कालावधी असतो त्यामध्ये विभागून केलेलं असतं आणि खास करून ज्यावेळी अंतिम वर्षात येतात त्यावेळी त्यांची मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टीवरती पुन्हा एकदा फोकस केला जातो, जेणेकरून ती मुलं ज्यावेळी कंपन्या येतील त्यावेळी ती रेडी असतील ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. बरोबर. पण आता भोसले नॉलेज सिटीमध्ये जर आपण बघितलं तर वेगवेगळे विद्यार्थी येतात, वेगवेगळ्या भागातून विद्यार्थी येतात. जसं शहरी भागाचा जर आपण विचार केला तर तिथल्या मुलांचा बऱ्यापैकी या सगळ्याकडे फोकस असतो किंवा त्यांचा एक आत्मविश्वास ऑलरेडी असतो. तसंच आपल्याकडे ग्रामीण भागातले विद्यार्थी येतात, अगदी बाहेरून म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यातले सुद्धा विद्यार्थी इथं शिक्षण घेतात. मग त्यांच्या बाबतीतलं तुमचं निरीक्षण काय आहे? म्हणजे जेव्हा आपण कम्युनिकेशन स्किल्स म्हणतो किंवा इंटरव्ह्यूसाठी जेव्हा आपण त्यांना तयार करतो तेव्हा त्यांच्याबद्दलची नेमकी तुमची मतं काय आहेत? कुठेही सगळी मुलं कमी पडतात किंवा त्यांची नेमकी तयारी कशी असते या सगळ्याकडे बघतानाची? ग्रामीण आणि शहरी हा थोडासा फरक आहेच. ग्रामीण भागातली मुलं थोडीशी लाजाळू असतात. म्हणजे जर खास करून सिंधुदुर्गाचा विचार केला आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा अदर भागाचा विचार केला तर सिंधुदुर्गाची मुलं थोडीशी लाजाळू असतात. त्यामुळे आत्मविश्वास पण थोडासा कमी होतो त्यांचा. आणि नॉर्मली कसं असतं की कम्युनिकेशन स्किल म्हटलं की इंग्लिश स्पीकिंग हा थोडासा समज असतो. पण सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कम्युनिकेशन स्किल म्हणजे तुमचे जे विचार आहेत ते स्पष्टपणे मांडता आले पाहिजे, तुम्हाला समोरच्यापर्यंत ते स्पष्टपणे पोचले पाहिजे.
मग त्या दृष्टीने सगळ्यात पहिल्यांदा ती आपली तयारी असली पाहिजे की आपलं त्याच्यासाठी तांत्रिक ज्ञान आपण चांगल्या प्रकारे घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे काही आपल्या क्षेत्रातील विचारतील ते स्पष्टपणे आपल्याला मांडता येईल. आणि दुसरा प्रश्न राहिला इंग्लिश स्पीकिंगचा. तो तर जागतिक भाषा आहे. आज जर पुढे जायचं असेल तुम्हाला तर जागतिक भाषेला तुम्हाला सहारा घ्यावाच लागेल. कारण तुम्हाला ज्यावेळी आज बहुराष्ट्रीय कंपन्या इथे येत आहेत, बऱ्याच कंपन्यांची म्हणजे R&D सेंटर्स असतील किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेंटर्स असतील, डेटा सेंटर्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात, खास करून महाराष्ट्राचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात येत आहेत. त्यामुळे तिथे तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर इंग्लिश स्पीकिंगशिवाय पर्याय नाही. बरोबर. पण तो एक त्याच्यावरती आपल्याला जी काही कालावधी असतो कोर्सचा, त्या कालावधीत आपण ते इम्प्रूव्ह करू शकतो. हे महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी काही तुम्ही त्यांना प्रशिक्षण देता का, की म्हणजे इंग्लिश स्पीकिंग असेल किंवा कम्युनिकेशन स्किल्स वाढवण्यासाठी तुम्ही आणि काही करता का? हो. आता जर अभ्यासक्रम बघितला तर त्यामध्ये प्रेझेंटेशन्स असतात, सादरीकरण असतं. मग त्यामध्ये किंवा एक्झाममध्ये पण काही तुम्हाला व्हायवाज असतात, ओरल एक्झाम असतात. मग त्यामध्ये ती इंग्लिशमध्ये कसं बोलतील ह्या दृष्टीने थोडे प्रयत्न करतो आम्ही. आणि काही फ्री ॲक्सेस पण आहे. TCS टाटाची कंपनी आहे, त्यांचा TCS ION सारखा प्रोग्राम आहे, किंवा काही जे टायअप आहेत आमचे इन्फोसिस स्प्रिंग बोर्ड किंवा IBM स्किल बिल्ड, ह्यांचेसुद्धा कम्युनिकेशन स्किल रिलेटेड काही प्रोग्राम आहेत. त्याचा ॲक्सेस टायअप असल्यामुळे मुलांना पण मिळतो. बरोबर. पण आता सर इंटर्नशिपसुद्धा महत्त्वाच्या असतात आणि त्यावर सुद्धा काम करणं गरजेचं असतं. तर इथं त्यासाठी किती महत्त्व दिलं जातं आणि विद्यार्थ्यांची तयारी यासाठी कशी काय केली जाते? आता जर बघितलं तर सगळ्या अभ्यासक्रमामध्ये इंटर्नशिप किंवा इंडस्ट्रियल ट्रेनिंग हा प्रकार कंपल्सरी झालेला आहे, जेणेकरून मुलांना जॉबला जाण्याआधी किंवा कंपनीत रुजू होण्यापूर्वी त्यांना प्रत्यक्ष कंपनीचा अनुभव यावा, ह्या दृष्टीने त्यांना आपण ती तयार व्हावी या दृष्टीने इंटर्नशिप कन्सेप्ट आलेली आहे. आणि त्यामध्ये मुलांना आम्ही वेगवेगळ्या कंपन्यामध्ये जिल्ह्यातील असतील किंवा जिल्ह्याच्या बाहेर पण आहेत किंवा गोवा राज्य आहे, तिथे पण आम्ही पाठवतो, जेणेकरून त्या मुलांना चांगल्या कंपनींचा अनुभव मिळावा आणि त्यांच्यामध्ये काही स्किल्स जी आहेत ती डेव्हलप व्हावी ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आणि ही जी इंटर्नशिप आहे, ज्यावेळी मुलाखतीसाठी कंपन्या येतात त्यावेळी त्यांचा फोकस पण हा असतो की ह्या मुलांनी कुठे इंटर्नशिप केली. कारण सर्टिफिकेट तर सगळ्यांकडेच आहे, मग ह्या मुलामध्ये वेगळं काय आहे, त्याने इंटर्नशिप कुठे केली आणि त्या इंटर्नशिपमध्ये काय शिकला. बरोबर. म्हणजे एक प्रकारे ट्रेलर आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणाल की इंटर्नशिप हा कंपनीत यायच्या आधीचा ट्रेलर आहे, की हा कंपनीत आल्यानंतर पण शिकणार का, हे त्या इंटर्नशिपच्या नॉलेजवरून कंपनीला समजून येतं. त्यामुळे इंटर्नशिप जी आहे ती करणं खूप जरुरी असते. आणि आजकाल ऑनलाईन इंटर्नशिप पण आहे, जसं IT फील्डसाठी ऑनलाईन इंटर्नशिप पण उपलब्ध आहेत, बाकीच्या कोअर फील्डसाठी सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे आज डिजिटल जी टेक्नॉलॉजी इतकी चेंज झाली, त्यामध्ये असं नाही आहे की मला मोठ्या शहरात जाऊनच इंटर्नशिप केली पाहिजे, तर तुमच्याकडे बसल्या जागी पण आहे, फक्त ती करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. आणि काही कंपन्या ह्यामध्ये पैसे पण देतात, म्हणजे पेड इंटर्नशिप तुम्हाला म्हणजे एक राहण्या खाण्याचा खर्च निघावा ह्या दृष्टीने पैसे पण देतात, जेणेकरून मुलांना त्यांचं तिथला त्यांचा जो निवास असेल किंवा जेवण असेल खर्च निघावा या दृष्टीने पैसे पण देतात. म्हणजे कंपन्या पण ह्या गोष्टीसाठी ओपन असतात. म्हणजे आता करिअरच्या सुरुवातीला ही इंटर्नशिप फार महत्त्वाची राहते आणि त्यानंतर खरं तर त्याच्या करिअरला दिशा मिळते असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. पण आता सर एक महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांमध्येच त्याची चर्चा आहे, ते म्हणजे AI आणि वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी. यामुळे आता कोणत्या संधी तयार झालेल्या आहेत, पण या टेक्नॉलॉजीचा वापर करून आणखीन कुठल्या सॉफ्ट स्किल्ससुद्धा या विद्यार्थ्यांकडे असणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मल्टी स्किलिंग ही कन्सेप्ट खूप आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात. म्हणजे असं आज तुम्ही म्हणू शकणार नाही की मी माझी क्वालिफिकेशन हे आहे म्हणून मी दुसरं हे काम करणार नाही, असं नाही आहे. कारण ह्या AI असेल किंवा ऑटोमेशन आहे, रोबोटिक्स आहे, तुमचं डेटा ॲनालिसिस आहे, डेटा सायन्स आहे, ड्रोन टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे अशी सायबर सिक्युरिटी आहे, अशी बरीचशी तुमची जी फील्ड आहेत ती आता येत आहेत. आणि
त्याचं उपयोग करून तुमच्या कोअर फील्डमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता. म्हणजे लोक म्हणतात की AI मुळे जॉब जाणार किंवा जे एक्झिस्टिंग जॉब आहेत ते 2030 पर्यंत राहणार नाहीत. काही अंशी खरं पण आहे ते, पण त्या दृष्टीने नवीन नवीन जॉब पण क्षेत्र तयार होत आहेत. ती जी क्षेत्र आहेत किंवा तुमच्या ज्या मूलभूत शाखेत ज्या तुम्ही काम करताय त्यामध्ये त्या जी ॲडव्हान्समेंट AIची झाली त्याचा तुम्ही कसा वापर करू शकता हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही जर प्रयत्न केले तर ह्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्या तुमचे मित्र म्हणून काम करतील. तुम्हाला त्याची भीती राहणार नाही. आणि त्यासाठी मल्टी स्किलिंग होणं जरुरी आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्ही एका पद्धतीने करत होता, जर AIची त्यामध्ये मदत होते, त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी तुमची एफिशियन्सी वाढत असेल किंवा चांगल्या प्रकारे ते काम होत असेल तर तुम्ही त्याची हेल्प घेतली पाहिजे, मदत घेतली पाहिजे, जेणेकरून तुमचा जॉब जाणार नाही. तर तुम्ही AI रेडी एम्प्लॉई म्हणून त्या कंपनीत चांगल्या पोझिशनवरती राहाल. म्हणजे आणखीन एक प्रेशर वाढलाय असंही म्हणायला आपल्याला हरकत नाही. म्हणजे एका बाजूने AI तुम्हाला मदतही करणार आहे, पण त्याचबरोबर मल्टी स्किल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मी अमुकच करणार तमुकच करणार अशी तुम्हाला आता त्यामध्ये मुभा देता येणार नाहीये. पण आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न किंवा एक भीती असते विद्यार्थ्यांमध्ये, ती म्हणजे बॅकलॉगची. आता जर बॅकलॉग मिळाले तर प्लेसमेंट मिळणार नाही असं पण असतं, किंवा नेमकं काय होणार जर मला बॅकलॉग लागला, तीही भीती विद्यार्थ्यांमध्ये असते. तर नेमकं त्याविषयी काय सांगाल? तो गैरसमज तुम्ही विद्यार्थ्यांचा कसा दूर कराल? आता कसं आहे, म्हणजे प्रत्येक कंपनी ज्यावेळी अप्रोच करते त्यावेळी तुमचं त्यांचा काहीतरी क्रायटेरिया असतो, पात्रता असते. मग काही कंपन्यांची 50% असते, काही कंपनी 55%, 60%, 70% पण असू शकते. मग त्यामध्ये 10वी 12वी किंवा तुमचे डिप्लोमा असेल, डिग्री असेल, ह्याचे मार्क्स कन्सिडर केले जातात एक बेसिक एलिजिबिलिटी म्हणून. त्यावेळी मग काही कंपन्या बॅकलॉग जे आहेत ते काही अलाउड करत नाही किंवा त्यांना मान्यता देत नाही. किंवा काही कंपन्या अशा पण असतात की ज्यावेळी तो कंपनीमध्ये जॉईन होईल त्यावेळी त्याचे सगळे बॅकलॉग निघाले पाहिजेत, म्हणजे त्याचा रिझल्ट पास म्हणून आला पाहिजे असं पण सांगतात. किंवा काही कंपन्या पूर्णपणे अलाउडच नाही करत. आणि काही कंपन्या काय करतात की आज जर बघितलं तर मगाशी जसं बोललो की महाराष्ट्र बऱ्यापैकी म्हणजे उद्योग क्षेत्रात आघाडीवरती आहेत. वेगवेगळे करार होत असतात, वेगवेगळ्या MNCs कंपनी आज येत आहेत आणि म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग हब बनले आज. मेक इन इंडिया असेल किंवा स्टार्टअप इंडिया असेल, ह्याच्यामुळे बरेचसे उद्योगधंदे चालू आहेत आणि होत आहेत. त्यामुळे प्रचंड रिक्वायरमेंट आहे. त्यामुळे काही कंपन्या अशा पण आहेत ज्या बॅकलॉग असेल तरी पण त्या कंपन्या घेतात, पण तिथे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवरती ठेवतात, जेणेकरून म्हणजे तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला ती पात्रता तुमच्याकडे नसल्यामुळे ती पात्रता मिळेपर्यंत तुम्ही कॉन्ट्रॅक्टवरती राहता. मग त्यामध्ये काय होतं की काही वेळा योग्य त्या फॅसिलिटी मिळत पण नाहीत, असं होऊ शकतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पास कसं होईल, बॅकलॉग आपले राहणार नाहीत ह्या दृष्टीने राहिलं पाहिजे. पण असंही नाही की तुम्ही म्हणजे काही कारणाने दुर्दैवाने तुमचं बॅकलॉग राहिले तर निराश होण्याची गरज नाही. त्याच्यासाठी सुद्धा संधी उपलब्ध आहेत. त्या दरम्यान तुम्ही वेगवेगळी स्किल्स शिकू शकता. प्रात्यक्षिक कंपनीत जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टवरती होईना का तुम्ही जर जॉईन झालात तर तिथे तुम्हाला एक एक्सपोजर मिळते, नेटवर्किंग होतं तुमचं. महत्त्वाचं म्हणजे नेटवर्किंग होतं. ज्यावेळी तुम्ही पास व्हाल त्यावेळी ती कंपनी तुम्हाला इंडस्ट्री रेडी म्हणून लगेच घेणार, कारण तुम्हाला त्या कंपनीची ऑलरेडी माहिती आहे. त्यामुळे कंपनी तुम्हाला लगेच म्हणजे निवड करण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे असं नाही आहे की बॅकलॉग लागले म्हणून तुम्ही घाबरून जायची गरज आहे. तुम्हाला जॉब मिळू शकतो. म्हणजे थोडक्यात काही अंशी परिणाम हा होतोच. आणि प्रत्येक कंपनीचे अटी नियम काय असतील यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. थोडक्यात आपल्याला बॅकलॉग लागता कामा नये याचीच काळजी घेणं योग्य ठरणार आहे विद्यार्थ्यांसाठी. पण सर, जसं मी आता आपल्या सुरुवातीला बोलत होतो की वेगवेगळ्या आता फॅसिलिटीज निर्माण झालेल्या आहेत किंवा अनेक संधी आता दार ठोठावत आहे, त्यामध्ये मुलींचा एक महत्त्वाचा प्रश्न येतो. आम्ही अनेक म्हणजे 2-3 मुलाखतींमध्ये सुद्धा अनेकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्या शिक्षकांच्या बोलण्यामधून सुद्धा हा मुद्दा अधोरेखित झालेला होता की मुली अशा फील्डमध्ये येणं थोडंसं टाळतायत
किंवा थोडंसं बाजूला राहतात, तर ती नेमकी कारणं तुम्हाला काय वाटतात आणि अशा मुलींना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता? बरं. तर आज शासन पण खूप प्रयत्न करते, म्हणजे मुलींनाही सक्षम व्हावं ह्यासाठी फी माफी असेल किंवा अजून फॅसिलिटी असतील ह्या दृष्टीने प्रयत्न करते. आणि खास करून सिंधुदुर्गाचा विचार केला तर मला वाटतं मुलांपेक्षा मुली जास्त आहेत इथे. हो. पण दुर्दैवाने जर टेक्निकल फील्ड इंजिनिअरिंग जर साईड बघितली तर IT सोडलं तर बाकी म्हणजे कोअर फील्डमध्ये मुली नाही आहेत. पण जर तुम्ही ज्यावेळी कंपन्यांचा विचार करता त्यावेळी कंपन्यांचं म्हणणं हे आहे की मुली ह्या जन्मजात मॅनेजर असतात हां. आणि मुलींचं म्हणजे जॉब स्विच करण्याचं प्रमाण हे कमी आहे. म्हणजे एकदा त्या लागल्या जॉबला की त्या पटकन म्हणजे मुलांचं जसं स्विचिंग आहे जॉब स्विचिंग तसं मुलींचं नसतं. त्यामुळे एक कंपनीला म्हणजे स्टेबल किंवा स्टॅबिलिटी असलेला एम्प्लॉई पाहिजे, कर्मचारी पाहिजे असतो. कारण जे ट्रेनिंगमध्ये खूप खर्च झालेला असतो आणि जर त्या कॅन्डिडेटने सोडला तर कंपनीचं नुकसान होतं. त्यामुळे कंपनी स्टेबल एम्प्लॉई बघत असतात. तसंच जसं गव्हर्नमेंटमध्ये 30% आरक्षण आहे तसं कंपनीमध्ये 50% म्हणजे जेंडर इक्वेलिटी जे आपण म्हणतो त्या दृष्टीने सगळ्या कंपनीना नियम आहे की त्यांनी 50% म्हणजे स्त्री पुरुष समानता ह्या निकषावरती काम करायचं, जे पूर्ण होत नाही. प्रत्यक्षात जर बघितलं तर पूर्ण होत नाही, पण त्या दृष्टीने कंपन्या खूप प्रयत्न करत आहेत जेणेकरून त्यांचा जो बॅकलॉग जो आहे जो इतकी वर्षाचा आहे तो त्या भरून काढण्यासाठी प्रयत्न करतात. त्याशिवाय जर बघितलं म्हणजे थोडंसं सिंधुदुर्गात जर विचार केला तर नर्सिंग म्हणजे मुलींचा ट्रेड किंवा IT म्हणजे मुलींचं साईड असं एक डोक्यात म्हणजे बसलेलं आहे. पण जर तुम्ही बघितलं तर आज म्हणजे टाटा हॅरियर गाडी माहिती असेल तुम्हाला, तर तो प्लांट पूर्ण मुलींचा आहे. KTM बाईक जे चालवतात सगळे तो प्लांट पूर्ण मुलींचा आहे. म्हणजे कंपन्या ह्या दृष्टीने खूप प्रयत्न करतात. सिप्लाने पण खूप प्रयत्न चालू आहेत त्यांचे पण एक पूर्ण प्लांट मुलींच्या द्वारे चालवण्याचं. म्हणजे अशा सगळ्या कंपन्या प्रयत्न करत आहेत. म्हणजे ही जी कोअर फील्ड आहेत त्यामध्ये पण मुलींचा रोल वाढला पाहिजे. त्या दृष्टीने ॲडमिशन्स वगैरे झाली पाहिजे. कारण जर टेक्निकलचा विचार केला म्हणजे लोक बोलतात की ह्याच्यात जॉब नाहीत, पण प्रत्यक्षात वेगळे चित्र आहे. म्हणजे कंपन्यांकडनं माणसं मिळत नाही, योग्य स्किल्स असलेली माणसं मिळत नाही. त्यामुळे ह्या क्षेत्रात त्यांना लगेच जॉब पण मिळू शकतो. म्हणजे मुलींना भरपूर संधी आहेत थोडक्यात. आता काही कमिन्ससारखी कंपनी पूर्वी पूर्णपणे मुलींसाठी 100% मुलींचे ड्राईव्ह करायची, कॅम्पस ड्राईव्ह. पण आता मुली मिळत नाही म्हणून मग त्यांनी मुलांचे आणि मुलींचे ड्राईव्ह सुरू केले. आणि कंपनीमध्ये सुद्धा मुलींना खूप साऱ्या फॅसिलिटी असतात. म्हणजे जर तुम्ही विचार केला मुलींचा तर त्यांना जर नंतर थांबवायचं असेल तर प्लांट हेडची परमिशन लागते, त्याशिवाय ड्रॉप द्यावा लागतो. घरापर्यंत ड्रॉप देऊन मेसेज करावा लागतो की ह्यांना आपण सुरक्षितरित्या सोडलं. म्हणजे इथपर्यंत लेवलने त्यांची म्हणजे सेफ्टी बघितली जाते. कारण कंपन्यांचं नाव एस्टॅब्लिश झाल्यानंतर त्यांचं एका छोट्या कारणामुळे जर नाव खराब झालं तर तो ब्रँड डिस्टर्ब होतो. त्यामुळे कंपन्या ह्या बाबतीत खूप काळजी घेतात. त्यामुळे मुलींना संधी आहे, फक्त त्याचा वापर करून घेणं. म्हणजे आज आर्थिक परिस्थिती हा पण निकष नाही आहे खरं तर. कारण मुलींना शिक्षण जे प्रोफेशनल कोर्सेस फ्री झाले, मुलींनी या संधीचा फायदा घेतला पाहिजे. कदाचित जनजागृती होत नसेल किंवा या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचत नसतील मुलींपर्यंत, आणि थोडीशी माहिती घेण्यात सुद्धा मुली कमी पडत असतील कदाचित. ही सगळीच कारणं अशी अधोरेखित येतात किंवा समोर येतात आपल्या. पण या सगळ्याबरोबरच आज आपण बघतोय तर आजच्या काळात जॉब रेडी विद्यार्थी म्हणजे नेमकं काय आणि तो कसा असतो आणि त्यासाठी कॉलेजची भूमिका नेमकी किती महत्त्वाची ठरते? सगळ्यात पहिल्यांदा हे स्किल्स जे इंडस्ट्री स्किल्स लागतात ते त्यांना समजून सांगणं जरुरी आहे. म्हणजे तांत्रिक ज्ञान तर आवश्यक आहे, पण त्याबरोबर जसं मगाशी आपण बोललो क्रिटिकल थिंकिंग असेल किंवा कम्युनिकेशन स्किल्स आहेत, ह्या गोष्टी तुमच्यामध्ये आत्मसात करणं जरुरी आहे. आणि ह्याचबरोबर म्हणजे आणि ह्याबरोबर अजून एक महत्त्वाचा जो विषय असतो लर्निंग ॲटिट्यूड, शिकण्याची भूक. म्हणजे मी इथपर्यंत शिकलो, अजून मला शिकत राहिलं पाहिजे, किंवा एक गोष्ट मी आज करतोय ती गोष्ट
नवीन प्रकारे कशी करू शकतो, ह्यासाठी आपला लर्निंग ॲटिट्यूड चांगला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपन्या जे बघतात ते डिसिप्लिन. एक वेळ तुमच्याकडे तांत्रिक ज्ञान थोडं कमी असेल तरी चालेल, कारण ते त्यांना तिथे ट्रेनिंगमध्ये मिळून जाईल, पण शिस्त जी आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने कंपन्या खूप बघतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी कॉलेज पण प्रयत्न करत असतं. कॉलेजचे ह्यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे प्रोग्राम घेत असतं, म्हणजे इंटरव्ह्यू प्रिपरेशन असेल, तुमचे रेझ्युमे मेकिंग असेल, बॉडी लँग्वेज तुमची कशी असली पाहिजे किंवा तुम्ही प्रेझेंटेशन कसं दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कॉलेज प्रिपरेशन करत असतं. आणि ॲक्च्युअल मगाशी जसं प्रॅक्टिकल प्रात्यक्षिकामधनं हे शिकणं जास्त सोपं जातं. त्यासाठी सादरीकरण आहे किंवा प्रोजेक्ट कॉम्पिटिशन आहे. जसं आमच्या कॉलेजमध्ये तर होतातच, तसंच बाहेर पण आम्ही पाठवतो. तसंच गव्हर्नमेंटच्या पण शासनाच्या पण काही हॅकॅथॉन्स वगैरे असतात, त्या पण आम्ही पाठवतो. कारण कंपन्यांना जसं ह्या सगळ्या गोष्टी तर आवश्यक आहेत आणि प्रॉब्लेम सॉल्व्हर पाहिजेत, बरोबर, प्रश्नांची उत्तरं शोधणारी लोकं पाहिजेत. त्यामुळे आजकाल असाही ट्रेंड आलेला आहे, म्हणजे की कॉम्पिटिशनमध्ये जे पार्टिसिपेट होत असतात त्यांची निवड होण्याचे चान्सेस वाढतात, कारण त्यांनी काहीतरी कुठल्या तरी प्रॉब्लेमवरती काम केलेलं आहे आणि ते कोणासमोर तरी सादरीकरण पण करू शकतायत. म्हणजे त्यांना तो एक प्रकारे इंडस्ट्री पण तेच काम करत असते. इंडस्ट्री काय करते की एखादा प्रॉब्लेम घेऊन त्याच्यावरती सोल्युशन काढतं, तर त्याचा एक डेमो ते मिळालेला असतो. त्यामुळे कंपन्या काय करतात की असे जे विद्यार्थी असतात त्यांचं म्हणजे हे जॉब रेडीकडे आहेत असं गृहीत धरून त्यांचं सिलेक्शन किंवा निवड त्यांची पहिल्यांदा करतात. त्यामुळे मुलांनी पण ह्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. वेगवेगळ्या कॉम्पिटिशन असतील किंवा म्हणजे आम्ही तर एक्सपोजर देण्याचा प्रयत्न करतो, पण बाकी स्वतःहून पण इनिशिएटिव्ह यासाठी घेणं जरुरी आहे. म्हणजे थोडक्यात स्पर्धांमध्ये सहभाग, त्यानंतर प्रश्न विचारणं, प्रश्नांवर विचार करणं, या सगळ्या गोष्टी असणं महत्त्वाच्या आहे. बरोबर. पण सर, तुम्ही असे काही अनुभव सांगू शकतात का की तुम्ही अशा ट्रेनिंग दिल्या आहेत आणि विद्यार्थी पूर्णपणे तयार झाला आणि त्याला लगेचच एखाद्या कंपनीने आपली जॉब ऑफर केली, या सगळ्यांचा विचार करून असे काही किस्से आहेत का किंवा असे काही अनुभव आपल्याकडे आहेत का भोसले नॉलेज सिटीचे? आता मध्ये आमच्याकडे अमेरिकन कंपनी आली होती, म्हणजे त्यांचे डायरेक्टर्सनी व्हिजिट केली होती आणि त्यांना म्हणजे इंडियन एज्युकेशन सिस्टीम कशी असते हे त्यांना बघायचं होतं. म्हणजे त्यांची भारतात पार्टनरपूर्व कंपनी पण आहे आणि त्यांना हे बघायचं होतं की इंडियन एज्युकेशन सिस्टीम कशी वर्क होते, काय होते. तर त्यांनी एक अट टाकली होती की मला मुलांचे प्रोजेक्ट्स बघायचे. मग त्यावेळी ते ज्यावेळी आले होते त्यावेळी मुलं कॉलेजमध्ये नव्हती, म्हणजे ऑलरेडी कॉलेज समर व्हेकेशन चालू होती. मग काही मुलं जी उपस्थित होती किंवा जवळपास होती त्यांना आम्ही बोलवलं. मग त्यातल्या काही ग्रुपने प्रेझेंटेशन केलं. त्यातल्या एका ग्रुपला त्यांनी ऑन द स्पॉट सांगितलं की जर तुला जॉब करायचा असेल तर आताच्या आता सांग आणि तुझी सॅलरी रिक्वायरमेंट सांग. म्हणजे त्यांच्या प्रेझेंटेशनमधनं आणि क्वेश्चन आन्सरमधनं त्यांना समजून आलं की जो स्पार्क जो असतो तो दिसून आला आणि त्यांनी लगेच ऑफर केलं. म्हणजे ह्या जे HR असतील किंवा टेक्निकल पर्सन असतं त्यांना तुमच्या बोलण्यातनं, तुमच्या ओरल प्रोजेक्ट्समधनं, क्वेश्चन आन्सरिंगमधनं समजून येतं की किंवा तसंच काही कंपन्या ज्या आहेत त्या आमच्याकडे स्पेशल रिक्रुटमेंटसाठी येतात. जसं R&D असेल किंवा डिझाईनसाठी बजाज ऑटो आहे, आमच्याकडे R&Dचा त्यांचा ड्राईव्ह होतो. त्याबद्दल आपण आणखीन बोलणारच आहोत. त्याबद्दल मला माहिती जाणून घ्यायची आहे. खरं तर भोसले नॉलेज सिटी हे केवळ शिक्षण देत नाही तर शिक्षणाबरोबर जॉबची संधीसुद्धा उपलब्ध करून देते. तर अशा कोणत्या कंपन्या तुमच्याशी टाईप झालेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं जॉबची संधी उपलब्ध झालेली आहे आतापर्यंत? आता आपल्याकडे ज्या कंपन्या येतात त्या ऑटोमोटिव्ह फील्डमधल्या असतात, तसंच फार्मा फील्डमधल्या असतात, मशीन मॅन्युफॅक्चरिंगमधले असतात किंवा प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरिंगमधले असतात, IT फील्डचे असतात. आणि ह्यांचं मास हायरिंग होतं. नॉर्मली ज्या कोअर फील्डमधल्या कंपन्या आहेत त्यांचं मास हायरिंग होतं, म्हणजे त्यांची रिक्वायरमेंट पण ह्यूज असते, त्यामुळे मास हायरिंग होतं. आणि ह्यासाठी आम्ही आमच्या कॉलेजच्या मुलांना तर आम्ही जॉब देतोच, पण जवळपासची कॉलेजेस पूल कॅम्पस जे म्हणतो ते आम्ही आयोजित करतो.
हां. त्यामध्ये आता जसं बजाज आहे, बजाज ऑटो पुण्याची, किंवा टाटा मोटर्स आहे, जनरल इलेक्ट्रिक आहे, कमिन्स इंडिया आहे, KSPJ ऑटोमोटिव्ह आहे, तुमची जॉन डिरे आहे, आनंद ग्रुप आहे, फिलिप्स आहे, परत गोव्याची तुमच्या सिमेन्स, सिप्ला, परत पैकाणी ग्रुप आहे आपला, तसंच फिनोलेक्स, HFCL, हां. अशा बऱ्याच कंपन्या ज्या आहेत ज्या आपल्याकडनं रिक्रुटमेंट होते आपल्याकडनं. परत मुंबईची एक वेल आहे. त्याशिवाय काही ज्या टॉपच्या MNCs आहेत, L&T आहे किंवा स्नायडर आहे, त्या ठिकाणी पण आपली मुलं जातात. कसा प्रतिसाद असतो किंवा एक कशी हुरहुर असते, आता जॉब मिळणार आहे, बरोबर. एक नवीन सुरुवात होणार आहे आपल्या आयुष्याची, जिथं आपण शिकलो तिथेच आपल्याला जॉबचं लेटर आपल्या हातात पडणार आहे, काय सांगाल नक्कीच ही त्याबद्दल? म्हणजे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. कारण कसं असतं की आपली जर ओव्हरऑल सिंधुदुर्गाचा जर विचार केला खास करून तर मध्यम वर्ग आहे किंवा बिलो हो. मिडल क्लास म्हणू हो. शकतो. मग आणि शिक्षण पूर्ण होण्याच्या आधी जॉब लेटर, ऑफर लेटर हातात असणं ही त्यांच्यासाठी प्राऊड फील करण्याची गोष्ट असते. आणि पालकांना सुद्धा खूप अभिमान वाटतो की आपला मुलगा असेल, मुलगी असेल, तिच्या हातात हे आहे. आणि इथे मी आवर्जून अजून एक सांगेन की जसं मुलांना जसं कंपन्यांची रिक्वायरमेंट वाटते तसं म्हणजे आम्ही काही वेळा कंपनीकडनं फीडबॅक घेतो की म्हणजे आमच्या मुलांचा परफॉर्मन्स कसा आहे. तर खास करून आपली जी मुलं, म्हणजे सांगण्याचा एक मुद्दा असा आहे की आपली मुलं प्रामाणिक असतात, म्हणजे बरोबर. जिथे जातात हो. तिथे प्रामाणिकपणे काम करतात आणि तिथे नाव म्हणजे आधीच्या बॅचच्या मुलांनी नाव केलं म्हणून ह्या मुलांना त्याचा बेनिफिट होतो. हां, बरोबर. हां, म्हणजे ती कंपन्यांचे HR स्वतःहून अप्रोच करतात की आम्हाला तुमच्याचकडची मुलं पाहिजेत. बरोबर. पण ह्याच्यामध्ये कॉलेजचं जसं यश आहे तसं आधीच्या मुलांचं पण यश आहे. बरोबर. म्हणजे त्यांनी एक सेट म्हणजे जो म्हणतो आपण सेट मार्क किंवा बेंचमार्क सेट करून ठेवलेला आहे हो. की त्याचा फायदा पुढच्या मुलांना मिळतो की हां, ह्या कॉलेजची मुलं म्हणजे चांगलं काम करणारे आहेत किंवा सिंधुदुर्गची मुलं ही प्रामाणिक आहेत, ह्याचा फायदा ह्या मुलांना मिळतो. खरं तर हेच सिंधुदुर्गचं वैशिष्ट्य असेल, कारण प्रत्येक शिक्षक इथला मेहनत घेत असतो विद्यार्थ्यावर. आपला विद्यार्थी एका मोठ्या कंपनीत जर जॉबला लागला तर तेवढा आनंद पालकांनी एवढाच त्या शिक्षकाला होतो. हे महत्त्वाचं आहे. फक्त पैशांमध्ये या सगळ्या गोष्टी मोजता येत नाही. आणि तसंच इथला प्रत्येक माणूस जो आपण म्हणतो की प्रामाणिकपणा त्याच्यात ठासून भरलाय आणि त्याचंच बेनिफिट, त्याचंच फळ त्या विद्यार्थ्यांना हे कायम मिळत असतं या माध्यमातून. पण विश्वासार्हता पण जपणं गरजेचं आहे. आता एखादी कंपनी आली आणि त्यांनी जॉब ऑफर केला, पण पुढे जर काही गडबड झाली किंवा त्याचे विपरीत परिणाम झाले तर त्याचा अर्थात परिणाम हा विद्यार्थ्यांवर होत असतो आणि कॉलेजच्या प्रतिष्ठेवर पण पडत असतो. तर त्याच्यासाठी काय काळजी घेतली जाते? सर्वात प्रथम आम्ही कंपनी जी आहे त्याचं रेप्युटेशन काय आहे आणि तिथे आतापर्यंत काय काय रिक्रुटमेंट झाली आणि तिथे जाऊन मुलांना म्हणजे काय प्रकारचं काम दिलं जातं ह्याची शहानिशा करतो. आणि त्यांच्याशी आधी कम्युनिकेशन असतं की त्यांच्या फॅसिलिटीज काय आहेत किंवा त्यांचं वर्क लोकेशन कुठे आहे आणि त्याच्यानंतर ते करिअर ग्रोथ काय असणार हे पण आम्ही विचारून घेतो. जेणेकरून एक आम्ही पण आश्वस्त होतो की बाबा हां, ह्या कंपनीत आपण जर मुलं पाठवली तर त्यांना योग्य ते सोयी सवलती मिळणार. कारण जसं आता काही कंपन्या ज्या असतात त्यांना मुलांना मेडिक्लेम देतात, लाईफ इन्शुरन्स देतात, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स असतं, कॅन्टीन फॅसिलिटीज असतात, ट्रॅव्हल फॅसिलिटीज असतात, ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी. म्हणजे अशा प्रकारे ज्या सोयी सवलती आहेत त्या कुठल्या कुठल्या मिळतात ते पण आम्ही चेक करतो. जेणेकरून त्या मुलांना योग्य तो त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे आणि सवलती मिळाल्या पाहिजेत हे आम्ही त्याची म्हणजे काळजी घेतो. जेणेकरून ती मुलं तिथे जाऊन, कारण घरापासून दूर जात असतात ती मुलं, कारण जवळपास तसं इंडस्ट्री सेक्टर नाही आहे, त्यामुळे दूर जात असतात. त्या दृष्टीने आम्हाला पण काळजी घ्यावी लागते त्यामुळे. बरोबर. आणि हे फार महत्त्वाचं आहे आताच्या या सगळ्या काळामध्ये. आता सर शेवटचा प्रश्न, अर्थात जसं विद्यार्थी मेहनत करतो, अभ्यास करतो आणि या सगळ्या प्रोसिजरमध्ये तो एक महत्त्वाचा पार्ट असतो, तसंच पालकांची सुद्धा भूमिका यामध्ये महत्त्वाची ठरते. तर या निमित्तानं तुम्ही पालक आणि विद्यार्थी या दोघांनाही काय सल्ला द्याल किंवा काय मार्गदर्शन कराल? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आमचा एक अनुभव सांगतो ॲडमिशनचा, की पालकांचा एक प्रश्न असतो किंवा काही वेळा मुलांचा पण असतो
की सगळ्यात जास्त पॅकेज कुठल्या फील्डला आहे. हम्म. तर खरं बघायला गेलं तर सगळ्या क्षेत्रांना तितकंच डिमांड आहे. हम्म. तुम्ही त्यामध्ये काहीतरी एक्सलंट केलं तर तुम्ही क्षेत्र कुठलं आहे त्याला हे नाही आहे, तुम्हाला मर्यादा नाही, तुम्हाला संधी मिळणारच. हम्म. तर त्या कुठल्या क्षेत्राला पॅकेज किती आहे ह्याच्यापेक्षा तुमच्या मुलाची आवड हे समजून घेणं जरुरी आहे. आणि काही वेळा कसं होतं की ग्रामीण भागातला जो पालक आहे त्यांनाही किंवा मुलांना पण तितकंसं माहिती नसतं. मग त्याला ते एक्सपोजर मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे बाबा ह्या फील्डमध्ये अशा अशा संधी असतात, त्यामध्ये त्याचा कालावधी इतका असतो, त्याचा खर्च इतका असतो, त्यामध्ये पुढे जाण्यासाठी अशी मेहनत करावी लागते. ह्या सगळ्या गोष्टींचं त्याला माहिती देणं जरुरी आहे. आणि ह्यासाठी बऱ्याच वेळा काय होतं की सगळेच पालक समर्थ नसतात. मग अशा वेळी तुम्ही योग्य मार्गदर्शकाची मदत घेतली पाहिजे. काउन्सिलिंग सेंटर्स असतात, जसं सिंधुदुर्गात बऱ्याच कॉलेजची काउन्सिलिंग सेंटर्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे क्षेत्र आहेत. आज तुम्ही इंजिनिअरिंग तर आहे, फार्मसी आहे, तुमचं मेडिकल आहे, तुमचं हॉटेल मॅनेजमेंट आहे किंवा आर्ट्स कॉमर्स, सगळ्या म्हणजे तुम्ही बघाल ती सिंधुदुर्गात एक शैक्षणिक हबसारखं आहे. म्हणजे वेगवेगळ्या आहेत. तर त्या मुलाला फाईन आर्ट आहे, परत नर्सिंग आहे, खूप सारे आहेत. मग त्या क्षेत्रातलं जे तज्ज्ञ असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही घेऊन गेलं पाहिजे. पालक हा मार्गदर्शक आणि सपोर्टर असला पाहिजे की किंवा स्वतःच्या स्वप्न लादता का म्हणे त्याने. म्हणजे बऱ्याच वेळा अनुभव हा असतो की मला नाही जमलं म्हणून मी मुलांना केलं पाहिजे, किंवा बाजूवाल्याने हे केलंय तू पण हे कर, म्हणजे असं थोडंसं त्याच्यावरती लादलं जातं. तर तसं न करता दबाव टाकला जातो. तर तसं न करता मुलाच्या आवडीनिवडी, कारण शेवटी तुम्ही जर बघितलं तर करिअर हे काही 3 वर्षाचं नाही आहे. बरोबर. ते जवळपास 40 वर्षाचं आहे. म्हणजे 20व्या वर्षी जर तुम्ही नोकरीला लागला तर 50-55 वर्षापर्यंत तुम्ही ते करिअरमध्ये काम करणार आहात. मग जर तुमच्या आवडीचं नसेल तर तुमचा म्हणजे जो प्रगती आहे ती त्या पद्धतीने होणार नाही. बरोबर. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी सुरुवात करतायत त्यावेळी त्याच्या डोक्यात हे घातलं पाहिजे की आज ह्या फील्डमध्ये सुरुवात केली तर त्याचा एंड हा होणार आहे. म्हणजे तू इथपर्यंत पोचू शकतो आणि त्याच्यासाठी इतकी मेहनत करावी लागेल. बरोबर. म्हणजे काही जे यशस्वी लोक दिसतात पण ते असेच यशस्वी झालेले नाही, त्यांनी ग्राउंड लेवलपासून त्या फील्डमध्ये काम केलेलं असतं, त्यावेळी ते तिथपर्यंत पोहोचले. मग मुलाची तयारी आहे का तिथपर्यंत, त्याची बौद्धिक क्षमता आहे का तितकी, त्याची शारीरिक क्षमता आहे का, हे पण बघितलं पाहिजे. मी आर्थिक परिस्थितीविषयी नाही बोलणार, कारण आज शैक्षणिक कर्ज देण्यासाठी कितीतरी बँका किंवा शासन त्यामध्ये तरतुदी करतं. त्यामुळे आर्थिक परिस्थिती आजकाल महत्त्वाचा भाग नाही आहे, कारण शासनाच्या सवलती पण असतात, स्कॉलरशिप. पण त्याची बौद्धिक क्षमता आणि शारीरिक क्षमता ते करण्याची आहे का, आणि सपोज त्याला माहिती नसेल तर त्या योग्य माणसापर्यंत तुम्ही घेऊन जावा, जेणेकरून त्याला त्यामधले खाचाखळगा समजतील, जेणेकरून तो योग्य निर्णय घेण्यापर्यंत पोचेल. बरोबर. हे पालकांनी मार्गदर्शक आणि सपोर्टर म्हणून त्याला थोडंसं गाईड केलं पाहिजे. बरोबर. म्हणजे विद्यार्थी मेहनत करणारच आहे, तो अभ्यास करणारच आहे आणि त्याचा माइंडसेट हा ज्या पद्धतीने असेल तसं त्याला यश मिळणारच आहे. पण त्याबरोबर पालकांची सुद्धा भूमिका तेवढीच महत्त्वाची ठरते, नाहीतर सगळंच पुढचं गणित हे बिघडून जातं. सर, धन्यवाद. तुम्ही खूप सुंदर पद्धतीनं माहिती दिलीत आणि महत्त्वाची माहिती आजच्या या चर्चासत्रातून तुम्ही आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर आपल्यासोबत होते भोसले नॉलेज सिटीचे प्राध्यापक मिलिंद देसाई सर. विद्यार्थी हा जॉब रेडी कसा असावा, यामध्ये कॉलेजची भूमिका किती महत्त्वाची असते, या सगळ्याबाबत सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि याबरोबरच भोसले नॉलेज सिटीमध्ये त्या सुविधा कशा उपलब्ध विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि पालकांना सुद्धा यामध्ये कसं इन्व्हॉल्व करून घेतलं जातं याबद्दलची माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. याचा फायदा निश्चितच सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांना, कोकणातल्या विद्यार्थ्यांना नक्की होणार अशी आपण आशा बाळगूया. आणि आता या विशेष चर्चासत्रात आपण इथंच थांबूया. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.